गुलबुआ। हा एक सत्य अनुभव आहे जो मी ऐकला आहे. यातील पात्रांची नावं मी जाणीवपूर्वक बदलली आहेत. राजू हा PMT मध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करत होता. हुशार, शिकलेला, कोणत्याही वादात न पडणारा, निर्व्यसनी होता. आपले घर भले आणि आपले काम भले या वृत्तीने तो राहायचा. एके दिवशी दुपारी पाळी संपवून तो रात्री 11-11:30 वाजता घरी येण्यासाठी निघाला. डेपोच्या बसने त्याला त्याच्या जागेवर सोडले. त्या जागेपासून त्याचे घर हे 2 किलोमीटर अंतरावर होते. तो बसमधून उतरून चालू लागला. रात्रीचा किर्र अंधार पडला होता. मधूनच एखादं कुत्रं भुंकत होतं. चालता चालता त्याला एक नऊवारी साडी नेसलेली एक स्त्री चालत असलेली दिसली. साधारणपणे ती तिशीच्या घरातील असेल. एका हातात एक कसलेसे बोचके होते आणि दुसऱ्या कवेत तिचे बाळ होते. तिला एवढ्या रात्री एकटं चालताना पाहिल्यावर राजूला ते ठीक नाही वाटले. तिला मदत करण्याच्या हेतूने त्याने तिला विचारले की इतक्या रात्री कुठे चालला आहात. हे ऐकल्यावर त्या स्त्रीने फक्त एक कटाक्ष टाकला आणि ती पुढे झपझप चालू लागली. राजू तिच्याकडे पाहतच राहिला. पुढे गेल्यावर ती स्त्री अचानक रस्त्याच्या कडेला थांबली आणि तिथे असलेल्या विहिरीत तिने बाळासहित उडी मारली. हे पाहून राजू त्या दिशेने पळत गेला आणि विहिरीमध्ये डोकावले, पण त्याला काहीच दिसले नाही. त्याने मान वर करून समोर बघितले तर ती स्त्री केस मोकळे सोडून कठड्यावर बसून त्याच्याकडे पाहत हसत होती. ते बाळ पण तिच्याकडे नव्हते. राजूला घाम फुटला होता. तो वेड्यासारखा पळू लागला. पळता पळता त्याला दम लागल्यामुळे तो एका जागी थांबला तर त्याला 20 ते 25 लोकांचा कळप येताना दिसला आणि त्या कळपामध्ये पांढरा शुभ्र घोडा चालत होता. घोड्यावर फक्त एक हात होता. अचानक तो कळप राजूच्या इथे आला. काय पाहिजे तुला? हे ऐकून राजूने घराकडे धूम ठोकली आणि घरामध्ये चक्कर येऊन पडला. पुढचे 10 दिवस आजारपणात गेले. मग त्याने त्याच्या आईला सर्व काही सांगितले. त्याच्या आईने एका गुरुला विचारले की हे काय आहे. तेव्हा त्यांनी सांगितले की जी स्त्री पहिल्यांदा भेटली होती ती हडळ होती आणि जे दुसरे भेटले होते ती देवाची स्वारी होती आणि त्या स्वारीमुळेच राजूचा जीव वाचला. त्यांनी सांगितले की राजूने काही मागितले असते तर त्याला ते मिळाले असते. त्या घटनेनंतर 1 महिन्यांनी राजूला नोकरीमध्ये कायमस्वरूपी केले आणि वर्षभरात तो कंडक्टरचा क्लार्क झाला आणि पुढील 3 वर्षात तो कॅशियरपदी नियुक्त झाला. ते केवळ स्वारी कृपेने. पण पुढे त्याला हे यश टिकवता आले नाही, कारण त्याच्याकडे मान, सन्मान, प्रतिष्ठा याबरोबर दारू पण आली. दारूमुळे सगळे वैभव गेले, पण दारू ही प्रामाणिकपणे त्याच्याबरोबर राहिली. साधारणपणे 5 वर्षापूर्वी राजू ही अतिशय वाईट पद्धतीने आजारी पडून गेला. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ईश्वरी कृपेने आणि आपल्या मेहनतीने सर्व मिळते आणि आपणच आपल्या कर्माने ते घालवून बसतो. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत दारूच्या आहारी जाऊ नका, कारण तो राजू म्हणजे माझा मामा होता आणि ही कथा मला आजीने सांगितली होती. मामाचा मृत्यू मी खूप जवळून पाहिला. त्याची श्रीमंतीही पाहिली आणि अधोगतीही पाहिली. ही गोष्ट संपूर्ण काल्पनिक आहे. रात्री मी उशिरा आलो. माझा 5 वर्षाचा मुलगा बाबा म्हणत पळत पळत आला. आधीच मला क्षीण झाला होता. त्यात हे कार्ट मला येऊन बिलगलं होतं. का कोणास ठाऊक माझी मजल त्याच्यावर हात उचलण्यापर्यंत गेली. हे पाहून माझी आई आणि बायको तरातरा आले. ते आल्याबरोबर मी बायकोच्या पूर्ण खानदानाचा उद्धार केला. मी माझ्या आईची पण लायकी काढून टाकली. चिडचिड करणे हा माझा स्थायी गुणधर्म होता. एके रात्री उशिरा काम संपवून मी घरी निघालो होतो. माझ्या कारचा स्पीड ताशी 100 होता. धो पाऊस पडत होता आणि अचानक माझे कारवरील नियंत्रण सुटले आणि अपघात झाला. अपघात झाल्यानंतर मला एक प्रकारची ऊर्जा जाणवली. मी तडक पायी घरी निघालो. रस्त्याच्या बाजूला एक झोपडी होती. तिथे एका छोट्या मुलाला त्याचे वडील
आनंदाने आंघोळ घालत होते. मुलाचे रुसणे, बापाचे हसणे पाहून मला पहिल्यांदा मनाला शांती मिळाली. ते ओंजळ भरून सुख डोळ्यात भरून मी पुढे निघालो. दमून एका बाकावर बसलो. तिथे एक जीर्ण साडी घालून एक म्हातारी हळूहळू चालत पुढे येत होती आणि तिच्या मागून एक 30 ते 35 वर्षांचा युवक एक मळलेली पिशवी घेऊन येत होता. ती म्हातारी माझ्यापासून थोड्या अंतरावर दमल्यामुळे झाडाखाली बसली होती. मी कुतूहलाप्रमाणे त्या दुसऱ्या युवकाकडे पाहत होतो. त्याने एका व्यक्तीला अडवले आणि पिशवीमधून एक पुरचुंडी बाहेर काढली. त्याने ती त्या माणसाकडे दिली आणि म्हणाला, साहेब, कृपा करून हे 2 वडापाव माझ्या म्हाताऱ्या आईला द्या. जर मी दिले तर ती ओरडेल, कशाला खर्च केला म्हणून तुम्ही द्या, त्यामुळे तरी तिच्या पोटात काही जाईल. हे ऐकून त्या व्यक्तीने ते वडापाव म्हातारीला दिले आणि तिथून निघून गेला. त्या म्हातारीचा मुलगा म्हातारीला दिसणार नाही अशा ठिकाणी बसला. मी फक्त बघत होतो. साधारण अर्ध्या तासाने ती व्यक्ती काम संपवून त्याच रोडनी जात होती. म्हातारीला पाहिल्याबरोबर त्याने तिला विचारले, अजून वडापाव नाही खाल्ला? त्यावर ती म्हातारी म्हणाली, अरे बाबा, माझा लेक येईल आता, तो आला की खातो आम्ही दोघं. त्याने खाल्ल्याशिवाय माझ्या घशाखाली घास उतरायचा नाही. हे ऐकून तिचा मुलगा आला आणि तो आईच्या कुशीत शिरून खूप रडला. मी विचार केला, मी एवढा श्रीमंत असून पण कधीही आईबरोबर चांगला वागलो नाही. मला माझी लाज वाटत होती. ते पाहून मी चालू लागलो. सकाळची वेळ अनुभवली होती. दुपारच्या रखरखीत उन्हाची पण मस्ती अनुभवली होती. तो संध्याकाळचा मंद गारवारा आता अंगावर घेत होतो. जसे स्वर्गात असल्यासारखाच भास होत होता. बस चालता चालता ठरवूनही टाकले होते की जे आपण वागत होतो त्याला आता तिलांजली द्यायची. आता पटले होते, आयुष्य हे खूप सुंदर आहे. प्रत्येक क्षण असा जगावा की तो शेवटचा आहे हे समजून. मला असे झाले होते की कधी मी माझ्या मुलाला घट्ट मिठीत घेतोय, कधी पत्नीची आणि आईची माफी मागतोय आणि आयुष्य हे हिऱ्यासारखे चकचकीत करतोय. बघता बघता घर आले. समोर माझा मुलगा बसला होता. मी त्याला आवाज देऊ लागलो. त्याने समोर बघितले, पण त्याने ढिम्म चेहऱ्यावरचे भावही नाही बदलले. तो परत घरात निघून गेला. मीही घरात गेलो. समोर आई रडत बसली होती आणि बाजूला बायकोही रडत होती. मी आईकडे गेलो आणि तिच्या पायाला हात लावला, पण माझा हात आरपार गेला. मी मुलाला आलिंगन द्यायला गेलो, पण तोही माझ्या शरीरातून आरपार बाहेर पडला. मला काही कळेना. तेवढ्यात माझ्या कानावर कुजबुज पडत होती. एवढा मोठा अपघात झाला की तो जाग्यावर गेला. मी समोर बघितले तर फोटोला हार घातला होता. जेव्हा मला आयुष्याचे महत्त्व कळाले तेव्हा ते माझ्याकडे नव्हते. मी ओरडत होतो, पण कोणालाही ऐकायला येत नव्हते. मी देवाला विनंती केली की मी भले कोणाला दिसू नये, पण मला माझ्या कुटुंबात आत्मा म्हणून राहायचे आहे. पण निसर्गाला पण ते मान्य नव्हते. हे बोलत असताना माझ्या भोवती एक कडे आले आणि मी एका माझ्या माणसाकडे पाहत अथांग यात्रेला निघालो होतो की परत कधीही न येण्यासाठी. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.